विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्स में तुमचं स्वागत आहे। अतिशय महत्त्वाची न्यूज आहे की उद्यापासूनच रजिस्ट्रेशन प्रोसेस स्टार्ट होते। आता रजिस्ट्रेशन म्हणलं की डॉक्युमेंट आलं, त्याचं व्हेरिफिकेशन आलं, ई स्क्रूटनी होणार जर ऑनलाईन तुम्ही रजिस्ट्रेशन केलं तर। FC सेंटर आहे तिथं ऑफलाईन तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकताय। विद्यार्थ्यांचे प्रश्न हजारो आहेत आणि माझ्या एक लक्षात आलं की विद्यार्थी घाबरतोय की माझ्याकडून काय चुकलं तर, एखादं डॉक्युमेंट राहिलं तर। मी तुम्हाला सांगू का, माझे मित्र आहेत बाळासाहेब नाळे सर, ओके, ते ॲडमिशन इन्चार्ज आहेत ज्ञानेश्वरी इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये साताऱ्यातील। मी तुम्हाला सांगू का, मी त्यांच्याशी आत्ता बोललोय। त्यांनी मला सांगितलं की एक संदेश द्या विद्यार्थ्यांना की घाबरायची काही गरज नाही आहे। गव्हर्नमेंटनं ऑनलाईनची संधी दिलेली आहे, त्यावर ऑफलाईन पण आहे। FC सेंटर आहेत, तुम्ही पर्सनली फिजिकली तिथं जाऊ शकता। पण महत्त्वाचा मुद्दा काय की उद्यापासून दिवाळी सुरू होते। ॲक्च्युली सांगू का, जेव्हा हा निर्णय झाला CET सेलकडून, ऑब्व्हियसली कॉलेजची पहिली रिॲक्शन अशी होती की दिवाळीत पण काम करायचं का, आणि का करायचं रे? सगळेजण सुट्टी एन्जॉय करत असताना व्हेरिफिकेशनचं काम दिवाळीत कसं चालेल? मी तुम्हाला गंमत सांगू का, ऑब्व्हियसली दिवाळीत सुट्टी असणार आहे, म्हणून तर 2 तारखेपासून 18 तारखेपर्यंत वेळ आहे। म्हणजे सगळ्यात महत्त्वाची सूचना मला सरांकडून जी मिळाली ती अशी होती की उद्याच्या उद्याच रजिस्ट्रेशन करायची गरज आहे असं नाही आहे। विद्यार्थ्यांनी काय केलं पाहिजे की CET सेलच्या वेबसाईटवरती एक माहिती पुस्तिका असते, म्हणजे इन्फॉर्मेशन ब्राउचर म्हणूया आपण, त्यातलं लाईन ना लाईन रीड केली पाहिजे, इन्स्ट्रक्शन वाचल्या पाहिजेत। ओके, तुम्हाला आता सगळ्यात महत्त्वाचं अगदी म्हणूया आपण इन्कम सर्टिफिकेट, म्हणूया उत्पन्नाचा दाखला, तो कुठल्या ठिकाणी लागतो, कुठं लागत नाहीये, ह्या सगळ्या गोष्टींना त्यात दिलेली आहे माहिती। हां, एवढं करण्यापेक्षा 8 तारखेनंतर, मी तुम्हाला सांगतो 8-9 तारीख का बोलतोय मी की 6 तारखेला भाऊबीज नंतर सुट्ट्या संपतायत, मग 8-9 तारखेनंतर तुम्ही काय करा की तुमच्या शेजारी जे FC सेंटर असेल, ऑब्व्हियसली ते इंजिनिअरिंग कॉलेजमधलं सेंटर असणार आहे, तिथं फिजिकली तुम्ही जावा। ओके, तिथून माहिती घ्या, कोणती चूक होणारच नाहीये। ओके, आणि हे बघा शेड्यूल तर सगळं तुम्हाला मिळणार आहे 2 ते 18 तारीख, इतकं मोठं शेड्यूल आहे ते डाउनलोड करून घ्या। थोडेफार चेंजेस होतील कुठल्या इकडं तिकडं, पण सध्या तरी कन्सिडर असं करूया की CET सेल बेस्ट काम करतोय। लक्षात घ्या, सगळ्या गोष्टी प्रॉपर वेळेवर होत आहेत, मान्य केलं पाहिजे, आभार मानले पाहिजेत। पण दिवाळीची सुट्टी चांगली एन्जॉय करा बाळांनो, ठीक आहे। डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन सगळ्या गोष्टी होतील परफेक्ट, 18 तारखेपर्यंत वेळ आहे, पण 8-9 तारखेनंतर तुम्ही सुरू करा। आणि माझं तुम्हाला सजेशन आहे की प्रत्यक्ष तिथून जावा तुम्ही। ओके, आणि तुम्हाला माहिती काही हवी असेल तर या नंबरवर, सरांचाच नंबर आहे, तुम्ही माहिती घेऊ शकता। सर मदत करायला तयार आहेत आणि आपल्या पूर्ण सह्याद्री ट्युटोरियल्स किंवा आपल्या पूर्ण परिवारातर्फे मी सरांचे आभार मानतो। कारण सांगू का, फोन कॉल रिसीव्ह करणं फार अवघड काम मला तरी वाटतं बरं का, पण मेन पॉईंट काय, सर मदत करायला तयार आहेत, लक्षात घ्या। मग आता कसं आहे बघा, पहिली गोष्ट पॅनिक बिलकुल व्हायचं नाहीये। डॉक्युमेंट्स कुठले लागतात, काय लागतात, वेबसाईटवर सगळी माहिती दिली आहे, वाचून काय डाऊट आले सरांना विचारा, पण योग्य वेळेत विचारा। ओके, म्हणजे रात्री 2-3 वाजता सुद्धा मुलांचे कॉल येतात बाळांनो, 2-3 वाजता, पहाटे 4-5 वाजता सुरूच असतात कॉल, ठीक आहे। योग्य वेळेस तुम्ही कॉल करा, सर नक्की तुम्हाला हेल्प करतील। फोन बिझी वगैरे लागत असेल तर व्हॉट्सअपला मेसेज करा। ओके, मग आता हा छोटासा व्हिडिओ थांबवतोय, मेन मेसेज काय द्यायचा आहे मला, सुरुवात तर झाली चला रजिस्ट्रेशनला, आहे की नाही? म्हणजे आता काय होईल की हळूहळू एक प्रोसेस स्टार्ट होईल, आणि मी त्या डेट्स सगळ्या बघितल्यात बरं का, की अगदी डिसेंबर एंड होणार आहे। डिसेंबर एंड म्हणजे आत्ताशी कुठं नोव्हेंबर स्टार्ट होतोय, ओके, नोव्हेंबर एंड होणार आहे म्हणूया आपण, डिसेंबरची सुरुवात होणार आहे कॉलेज सुरू व्हायला, महिना 1.5 महिना वेळ आहे आपल्याकडं। बघा माझाच किती गोंधळ झाला ना डेट्समध्ये, गोंधळ होऊन देऊ नका, शेड्यूल तुम्ही नीट बघा। ओके, आणि अभ्यासाला सुरुवात करा। जेवढ्या मुलांना भेटतोय, अभ्यास कोण करत नाहीये सध्या, सगळ्याचा रिसर्च सुरू आहे काउन्सिलिंगसाठी, आहे की नाही बाळांनो, कुठलं कॉलेज काय कॉलेज। ओके, या विषयावर उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये नक्की मी बोलेन। सध्या तरी काय, जरा अलर्ट व्हा, डॉक्युमेंट्सची माहिती सगळं घ्या, डाउनलोड पहिल्यांदा करा। ओके, मग ऑल द बेस्ट, धन्यवाद।